So we are heading towards our Devkund trek and Devkund waterfalls, and we are starting from Bihra village. And so we have Akash here to guide us through the path. पूर्वी तिथे आहे ना बरेचसे शेतकरी वर्ग होता. तिथे नदीचा कुंडलिकेचा उगम आहे. तिथे एक म्हणजे देवी कुंडलिका देवी, तर तिथे बघा तुळशीचं वृंदावन आहे, तर तिथे श्रद्धेने लोक जात होते आणि तिथे कुंडलिकेचा उगम आहे म्हणून ते देवकोंड म्हणून त्या कोंडीचं नाव स्थापन झालं. स्टार्टिंग पासून 1.5 तास देवकुंडीला यायला लागतो. तर माझ्यासोबत एक कुत्री असते, कारण की कुत्री ही बिबट्याचा वावर असल्यामुळे कुत्रा आमचे पाळलेले कुत्रे आणावे लागतात. तुम्हाला बघावंच लागेल. डोंगराचा राजा म्हणतो ना आपण. मुंबई से हम ओल्ड पुणे हाईवे से आए और वहाँ से खोपोली के लिए गए साइकिल, एंड फ्रॉम देयर वी केम टुवर्ड्स द मैजिका वाला रास्ता, और वहाँ से क्रॉस होते हुए वी रीच्ड पाली. So from Pali, this place is 23 kilometers, and from there our trek till Bihra village. So our trek has started from Bihra village. खालून ते वरपर्यंत हा 10 मिनिटचा जो पॅच आहे तो जो फार स्टीप आहे, अँड यू नीड टू सेव्ह युअर एनर्जी टू क्लाइंब दिस स्टीप 10 मिनिट्स वॉक क्लाइंब. आणि खालून पासून वरपर्यंत इथे खूप झाडं असल्यामुळे मच्छरांचा प्रवाह खूप जास्त आहे. तर तुम्ही फुल स्लीव्ज नाही घातली असतील तर नेहमी एक ओडोमॉस कॅरी करा फॉर सेफर साईड. इतना बड़ा शेड बांध के रखा ऑलरेडी नीचे में, हमारे धूप नहीं लग रही है, थोड़ा सा हुमस है हवा में. मी एक आपल्या पर्यटकांसाठी चांगली सूचना आनंदाची देत आहे की असंच आपलं ट्रेक चालू राहावं आणि सगळ्यांनी जुने ट्रेक जे येतात ते आपला कचरा निसर्गाचा म्हणजे चांगला संगोपन करतात, तसंच नवीन ट्रेकर्सनी आपला आणलेला कचरा प्रत्येकाने परत न्यायचा आहे. आणखीन आपल्या जंगलाचं अधिक आकर्षण वाढवावं हीच माझी सगळ्यांना विनंती राहील, आणि हेच असं संदेश आपण पुढील लोकांशी पण पोचवावा ही माझी नम्र विनंती.